किती आले मुलं? 1 2 3 4 5 6 7 8 9. आण मग एक एक दे सर्वांना आणि खाऊन दाखव कसे झाले. 9 जण आहे. आहेत का त्याच्यात चकल्या तेवढे? दे. गरम गरम चकल्या खाऊन दाखवा आणि कसे झाले ते सांगा सर्वांनी. दे तू दे त्यांना एक एक हातात पटकन खाऊ दे. खा. चांगली झाली हे पण देऊन टाक एक एक आता. डबल डबल दिले ना. चला तुमचे आपले आपले फोटो बघा YouTube वर. चकली कशी होती? मस्त मस्त होती ना. नमस्ते. आज मी झटपट चकली दाखवते तुम्हाला आणि ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. पीठ मळायला गरम पाणी. आता आपण तोपर्यंत आहे ना हे आपलं साहित्य घेतलेलं आहे ना चकलीचं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पहिलं काय करायचं, आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. 1 वाटी तांदळाचं पीठ आहे बारीक. हीच आपल्याला अर्धा वाटी बेसन घ्यायचं आहे. तसंच मी अर्धा वाटी बेसन घेतलंय. आता त्याच्यामध्ये काय काय साहित्य मिक्स करते बघा. पहिला मी अर्धा चमचा जिरा घेतलाय, अर्धा चमचा ओवा घेतलाय, 1 चमचा मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद, आपल्या चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा कमी आहे ना हिंग घेतलाय, 1 चमचा सफेद तीळ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना 3 चमचा घी घ्यायचं आहे. हे गरम केलेलं घी आहे ना हे आपल्याला 3 चमचे घ्यायचे आहे. हे आपले चहाचे चम्मच असतात ना घरामध्ये हे चमचा 3 घ्यायचे आहेत. आपल्या इथे तोपर्यंत पाणी पण गरम होतोय. आपल्याला झटपट जर चकल्या बनवायच्या असतील ना, पटकन आपल्याला वेळ नसेल, कोण पाहुणे येणार असतील तर आपण असं पटकन आहे ना अशी घरात करू शकता. आता इथे आपलं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि पाणी ओतताना आहे ना हळूहळू पाणी ओतायचं आहे, चमच्याने ढवळायचं आहे, हाताने नाही. आणि ते पण पाणी आहे ना थोडा थोडा घेऊन आपण ढवळत राहायचं आहे, हात नाही घालायचं. आपल्याला पाणी एकदम कमी कमी टाकायचं आहे. पाणी बघा थोडा थोडा करत करत आहे ना असं सर्व आता मिक्स करून घेतले. आता आपल्याला आहे ना हाताने मळायचं आहे, पण तरी पण आहे ना गरम आहे कारण आपण कडकडीत पाणी ओतलेलं आहे. आता आपण हाताने मळूया. मग किती गरम आहे. गरम आहे ना. हा उकडतो ना पीठ तसा गरम आहे. पीठ बघ एकदम मस्त मऊ झालाय. म्हटलं ना थोडा थोडा पाणी टाकत टाकत आपण मळायचं. जसं आपण मोदकाचं पीठ मळतो ना तसा गरम गरम मळून घ्यायचं. मी एकदम चिकट पीठ होतो. आता थोडा आहे ना घी लावते हाताला. मग एकदम स्मूथ एकदम झालाय पोळा है ना. हा साचा आहे चकलीचा. चकलीचा साचा बोलतात, चकलीची मशीन बोलतात. आणि ह्याच्यावर नाव कोणाचं आहे बघ. तुझं आहे. ओमकार सुभाष शिरवाडकर. 1/11/2007 ला दिले का कोणीतरी? घेतलेला आपण. अच्छा आपण घेतलं, आपणच लावून लिहिलंय का? हा. आता ह्याला थोडा आहे ना साच्याला आपण थोडा तेल लावूया आतमध्ये थोडासा. एकदाच लावायचा. आता त्याच्यामध्ये आपण पीठ भरूया. आता त्याच्यामध्ये पीठ टाकलाय. आता बंद करूया. आता तू पाडणार आहेस ना. हो.
बापू चकल्या पाडायला बसलाय जरा, कारण हात दुखतात ना असे साच्या दाबून. साच्या जोरात दाबायला लागतो. नाही पण हे याचं पीठ बरं व्यवस्थित आहे, एवढं पण जास्त पीठ नाही ना. व्यवस्थित आहे एकदम. एकदम म्हणजे कसं आपण एकटीनेच काम केलं तर आपले हात दुखतात ना, आणि कोणतरी हातावर नवीन असलं नवीन तर मी बरं. नवीन घेतलं की जरा हलकं वाटतंय. हलकं वाटतं. प्रत्येक टायमाला पीठ जेव्हा आपण साच्यात भरतो ना तेव्हा असं चांगलं मळून घ्यायचं. प्रत्येक टायमाला मळायचं, कारण तेवढं ते चिकट होतो, नाही तर पीठ कसं सुकून जातो. आता आपले इथे मग चकले पूर्ण पाडून झालेत आहे. आता फक्त तळायचे आहेत. किती झाले जरा कमेंट करून सांगा. हा किती पीस झाले? जो एक्झॅक्ट राईट नंबर सांगेल त्याला मी हार्ट आणि लाईक देईल. हार्ट आणि लाईक देणार. हार्ट देणार. हार्ट. आपला तेल तापलेला आहे, गॅस मीडियम केलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना एक एक सोडते बघा. सोडताना काळजी घ्या, कारण मला झालेली आहे सवय लहानपणापासून. चकल्या आपण सोडतो ना तर लगेच आपण फिरवायची नाही, झारा नाही घालायचा. असे वरती येतात, असे वरती आले की जरा आपण साईडला घ्यायचे, त्यांना असे साईडला हलवूच हाताने घ्यायचे, आणि नंतर थोड्या टायमाने नंतर फिरवायचे. नाही तर काय होतं मग ते ओले असतात ना, त्याच्यामुळे ते तुकडे पडतात. आणि काट्यानेच फिरवायचे, काढताना आपण झाऱ्याने काढायचे. पोवायला लागले. हा आता मी फिरवते काट्याने एक एक. असे अलगद फिरवायचे आणि आरामात फिरवायचे. हा दिवाळी आहे, हातावर तेल बिल उडवून घ्यायचं नाही. असे बुडबुडे येत आहेत बघ, चकली मधून बुडबुडे येतात आहेत, नाही ना, म्हणजे बबल्स. त्याला बबल्स बोलतात, नाही आपण मराठीमध्ये बुडबुडे बोलतो. हा ते येत आहेत ना, तोपर्यंत आपण काढायची नाही चकली. चकली भाजली की जरा ते खाली बसते, थोडी खाली जाते. हे बबल्स येतात ना ते जरा कमी होतात. आपले बबल्स यायचे कमी झालेत आहे. आता आपण चकली काढूया. टाकताना परत आपला गॅस आहे ना मीडियम करायचा. आपण फुल केला ना नंतर परत, तर टाकताना परत मीडियम करायचा आणि आपले चकले सोडायचे. नाव सांगा पटकन. माझं नाव महेश. माझं नाव श्रावण. माझं नाव अविराज. माझं नाव कार्तिक. माझं नाव सोहम. नाव श्यामल. अरे वा, जोरात बोलायचं. काय नाव आहे ते? तुला टाकणार आहे? अपना नाम बता. इधर नाम बता अपना. बोल. सर्व वाटून संपले. अजून एक मुलगी आहे, तिच्या नशिबाचे बघ थंड 2 आहे, ते घेऊन टाक. आमच्या बाजूलाच राहते. बाजूला राहते ती, तिच्या छोटी वाणी आहे, दिलूची मैत्रीण आहे आपल्या. तिच्या 2 बानी. इधर आ, तू पहले क्यों नहीं आई? पहले किधर गई तू? उसको पेंट लगा, पेंट लगा, उसको पेंट लगा, हाथ मत लगा. ये ले. एवढेच राहिलेत हे काय, हे एवढे राहिले. हे आणि 7 आहेत हे. आता एवढे आपल्या छोट्या मुलांना वाटून संपले. का माहितीये ना, गरम गरम खायला मजा येते. आणि आपण कधी पण बाहेर गेलो की ते मुलं विचारत राहतात, नाही मामा काय बनवलं तुम्ही आज खायला, काय बनवलं, काय बनवलं, आज रेसिपी काय बनवली काकी, रेसिपी काय बनवली, असं सारखं विचारत राहतात. मग आम्ही विचार केला. मोठ्यांना आपण नेहमी बोलतो खायला या, पण छोट्या मुलांना नाही बोलत ना. आज सर्व खेळत होते ना बाहेर. तिथे आपली चकली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. गरम आहे, खालचे थंड आहेत ना. तू सुद्धा टेस्ट कर मम्मी. आताच कुरकुरीत झाली आहे, कुरकुरीत आहे आणि एकदम छान. चव पण एकदम चांगली लागते. एकदम कुरकुरीत झालेत आहे, एकदम मस्त. चवीला पण एकदम छान. आणि तो उंडात जाऊन पण ते विरघळतात आहे. साहित्य जमा करायची गरजच नाही, आपल्या घरामध्ये सर्व साहित्य असतो. एकदम मस्त झाले, टेस्ट पण चांगली झाली आहे, कुरकुरीत पण झाले आहे.
आणि छान पण झाले. झटपट 1-2 तासात तुम्ही पूर्ण दिवाळीचा चकलीचा फराळ तरी बनवूच शकता तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा.